जगातील तिसऱ्या क्रमांकाची औषध निर्मिती करणारा देश म्हणजे भारताची स्थिती आज अशी झाली आहे की लहान मुलांना दिल्या जाणाऱ्या खोकल्याच्या सिरपमध्ये असे जीवघेणे रसायन सापडले आहेत जे गाड्यांच्या ब्रेक्स आणि घरांच्या भिंतींवर होणाऱ्या रंगात आढळतात। रिडिनिमेशनच्या मदतीने हे समजून घ्या की तामिळनाडूमध्ये एक फार्मास्युटिकल कंपनी आहे ज्याचे नाव कोल्ट्रीफ आहे, जी सिरप बनवते। या सिरपचा एक बॅच नंबर S13 मध्य प्रदेश, ओडिशा, पुडुचेरी इत्यादी ठिकाणी गेला होता आणि या सिरपची चाचणी झाली तेव्हा त्यात 40.6% ग्लायकोल सापडले, जे 500 पट जास्त आहे। जितके परवानगी आहे त्यापेक्षा गाड्यांच्या ब्रेक फ्लूइड आणि पेटमध्ये वापरले जाते।